हरे कृष्ण सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 7वा दिवस, 7वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवै गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 7वा दिवस, 7वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत. आपला पहिला टप्पा, पहिला पडाव संपलेला आहे आणि आज आपण दुसऱ्या पडावाला प्रारंभ करत आहोत. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपला हा जो 18 दिवसाचा वर्ग आहे तो उत्तम पद्धतीने, सुरळीत पद्धतीने सुरू आहे. अशा सर्व कृष्ण सेवकांना आपण वंदन करूया आणि पुढे जाऊया. माझा रोजप्रमाणे प्रश्न आहे, आपण कालच्या अध्यायात काय शिकलो? हरे कृष्ण, कोण सांगू शकेल? कोण सांगत मी सांगायला तयार आहे, फक्त कोणाला सांगायचं असेल तर सांगू दे. हरे कृष्ण. अजून कोणाला सांगायचं आहे का? ध्यान योग बद्दल शिकलो. ध्यान योग बद्दल शिकलो, बरोबर. आणि काय होतं साधारण त्याच्यात, काही आठवत आहे का? अष्टांग योग. खूप छान माताजी, अष्टांग योग होता. आणि अजून काय आपण? अष्टांग ह्याच्यामध्ये 8 नियम असतात. हा, यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, शोषण, समाधी. खूप छान माताजी. हरे कृष्ण. आणि पदानुक्रम असतो योगीचा: कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग, भक्ती योग. खूप छान माताजी. हरे कृष्ण. आणि अजून काही सांगायचं आहे तुम्हाला? मंत्र म्हणजे मन अधिक मनत रायते, मनावर नियंत्रण ठेवण्यास मदत करते. खूप छान माताजी, खूप छान. हरे कृष्ण, हरे कृष्ण. आणि भौतिक बंधनातून मुक्ती, अतिंद्रिय उन्नती होते. आणि सगळ्यात म्हणजे भक्ती योगी, म्हणजे भक्ती जो योगी जो असतो तो सगळ्यात योग्य हे होतो, त्याला तो भगवत धामाला पोचतो असं. खूप छान माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा,
आता मला सांगा, आपला भगवद्गीतेचा पहिला टप्पा, पहिला पडाव संपलेला आहे, त्याचं नाव काय होतं? कर्मयोग. खूप छान, खूप छान. हरे कृष्ण. हरे म्हणजे कृष्ण. हम्म. हरे कृष्ण सगळ्यांना. तर खूप आनंद वाटतो की आपण जे काही बोलतो आहोत किंवा जे काही अध्ययन करतो आहे, तर सगळ्यांना समजतंय किंवा सगळ्यांना आठवतं पण आहे. आणि त्याच्यात खूप छान. आपण लगेच पुढे जाऊया. तर आपला एक मिनिट, मी जरा इथे फक्त कबूल करते की आठवतच फक्त पॉइंट्स काही म्हणजे मुद्दे राहू नयेत म्हणून मी लिहून काढते, तर ते तुम्हाला मी उत्तर देताना मी ते लिहिलेलं वाचून दाखवते. नाही, खूप छान माताजी. असाच अभ्यास असतो ना. आपण अभ्यासक्रम असाच, आपण घरी पण असाच अभ्यास करायचो ना, करतो म्हणजे की कुठल्याही नाही, ते गोष्टीचे मुद्दे बरोबर आपण आहे. लिहून घेतो. त्यामुळे आपण कुठलीही गोष्ट जेव्हा नव्याने शिकत असतो, हा, तेव्हा ते मुद्दे लिहून घेतले की मग आपल्याला ते मुद्दे समोर आले की आपल्याला मग आठवतं. तर कारण काय आहे की माझं वय 75 आहे, तर माझं इतकं लक्षात नाही राहत, त्यामुळे मला मग ते मुद्दे लिहून ठेवावे लागतात. कारण कोणी प्रश्न केला की ते मला पटकन लक्षात नाही येत. काही हरकत नाही माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण भगवद्गीतेचा पहिला टप्पा संपलेला आहे, कर्मयोग. आणि भगवंतांनी आपल्याला कर्मयोगामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपण भगवंतापर्यंत कसं पोहोचू शकतो किंवा आपण आध्यात्मिक उन्नती कशी साधू शकतो, याचं कुठेतरी आपल्याला वर्णन आलेलं आहे. मग कर्मयोग, कर्मकांडाचा कर्मयोग कसं होतं किंवा कर्म करता करता कसं आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकतो, ते कुठेतरी सांगितलेलं आहे. मग ज्ञानयोग सांगितलेला आहे की ज्ञान घेता घेता किंवा दिव्य ज्ञान काय आहे ते जाणून, आपण भगवंतापर्यंत पोहोचायचं आहे किंवा पोहोचू शकतो. त्याच्यानंतर काल आपला ध्यान योग होता. मग ध्यानाद्वारे आपण भगवंतापर्यंत कसं पोहोचू शकतो. आणि त्या ध्यानामध्ये सुद्धा अष्टांग योग प्रणाली आपल्याला काल विशेषतः करायला आपल्याला शिकायला मिळाली. आणि त्या 8 जे अंग आहेत, 8 जे प्रकार आहेत, आणि त्या प्रत्येक पायरीवरून पुढे पुढे सरकत आपल्याला भगवंत आपण कसं आपण स्वतःला आत्मसाक्षात्कार पर्यंत किंवा आपण जे आपल्याच जो स्वरूप रूप आहे आपला, तर त्यापर्यंत आपण कसं पोहोचू शकतो, तर त्याचं वर्णन कालच्या अध्यायात आलेलं आहे. पण हे सगळं करत असताना, हे सगळं सांगत असताना भगवंत कुठेतरी सांगता आहेत किंवा अर्जुनाचा सगळ्यात पहिला प्रश्न होता की हे सगळं ठीक आहे हो, पण हे मन जे आहे ते चंचल आहे आणि त्याला कसं संयमित करायचं. आणि मग भगवंत म्हणता आहेत की अगदी बरोबर, मन हे खरंच चंचल आहे. त्याचा वेग इतका आहे की 9 लाख मैल्स पर सेकंद एवढा वेग आहे. मग त्याला खरंच चंचल, आपण त्याला आपण नियंत्रणाखाली नाही आणू शकत. पण हे अशक्य नाही आहे. आणि मग ते अशक्य का नाही आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला अभ्यास आणि वैराग्य ह्या 2 गोष्टी सांगितलेल्या आहेत. मग अभ्यास काय, तर आता आपल्याला कलियुगामध्ये आपल्याला अभ्यास आपला माहिती आहे, आपला होमवर्क आपल्याला माहिती आहे. महामंत्राचा जप, हो की नाही? तर आपण महामंत्राचा जप करणं किंवा आपण वेगवेगळ्या हे जे भगवद्गीतेसारखं शास्त्र असेल, त्याच्यानंतर भागवतम असेल किंवा वेगवेगळी पुराणं आहेत, तर त्यांचं आपण अध्ययन करणं, समजून घेणं, हा झाला अभ्यास. आणि मग वैराग्य काय आहे? वैराग्य म्हणजे घरदार सोडून आपल्याला कुठे जायचं नाही आहे, तर आपल्याला काही स्वतःला एक शिस्त लावून घ्यायची आहे. मग इस्कॉन मध्ये आपल्याला ते सोप्प करून अजून सांगितलेलं आहे. मग ते 4 नियम आहेत की तुम्ही मांसाहार करू नका, तुम्ही व्यसन करू नका, तुम्ही जुगार खेळू नका, आणि तुम्ही कुठल्याही अनैतिक किंवा विवाहबाह्य संबंध तुम्ही ठेवू नका. हे 4 नियम जरी पाळले तरी एका गृहस्थ आश्रमासाठी ते एका वैराग्यासारखेच आहेत. आणि ह्या 4 गोष्टी जेव्हा आपण, ह्या दोन्ही गोष्टींचा जेव्हा आपण काय म्हणू शकतो एकत्रितरित्या पुढे जाऊ, तेव्हा निश्चित आपण मनावर कुठेतरी नियंत्रण आणण्याचा किंवा ताबा मिळवण्याचा प्रयत्न करू शकू. आणि अशा पद्धतीने आपण आपली आध्यात्मिक उन्नती साधू शकू. असा बरेच जण प्रयत्न करतात पण कुठेतरी अयशस्वी होतात. मग त्यावरही भगवंत सांगतात काही हरकत नाही, आपल्याला हे जन्मचक्र आहे, त्यामुळे जन्म आहे, मृत्यू आहे, पण मृत्यूनंतर आपल्याला पुढचा जो जन्म मिळणार आहे, तुम्ही ऑलरेडी अकर्माचा तुमचा साठा जो आहे, बॅलन्स जो आहे, तो गोळा करून ठेवलेला आहे. त्यामुळे पुढच्या जन्मात नव्याने अजून छान संधी मिळणार आहे आणि तुम्ही तुमची भक्ती सेवा जी आहे ती तुम्ही चालू ठेवू शकतात, असं कुठेतरी कालच्या अध्यायात सांगितलं. आणि पुन्हा सगळ्यात महत्वाचं भगवंताने सांगितलेलं आहे
की वेगवेगळे जरी वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही स्वतःला उन्नत करू शकत असलात तरी सगळ्यात जो महत्वाचा किंवा सगळ्यात श्रेष्ठ असा मार्ग जो आहे तो भक्तियोग आहे. भक्तियुक्त कर्म आहे. भक्ती पूर्ण आपण कृष्ण भावना भावित कर्म किंवा कृष्ण भावना भावित जीवन हे जे आहे हेच आपल्याला त्या स्वरूप साकार रूपापर्यंत घेऊन जाऊ शकतं. आणि त्याच्या तिथेच कालचा आपला अध्याय संपला होता. आणि आपले भगवद्गीतेचे अध्याय एकमेकात एक गुंतलेले आहे, ती शृंखला आहे. आणि म्हणून भक्ती कुठेतरी कर्मयोग संपता संपता भक्तियोग श्रेष्ठ आहे म्हणून सांगितलं. आणि पुढचे 6 अध्याय भक्तियोगाबद्दल बोलता आहेत. आणि त्या 6 अध्यायांमधला पुढचा टप्पा जो आहे तो भक्तियोग आहे. आणि त्यातला पहिला अध्याय जो आहे ज्ञान विज्ञान योग. मग आता ज्ञान ज्ञान या शब्दाचा ज्ञान हा शब्द आपल्याला माहिती आहे पण तो ज्ञा हा धातू आहे. मूळ संस्कृत शब्द ज्ञ आहे आणि म्हणजे जाणणे. आपल्याला ज्ञा हा धातू म्हणजे काय तर जाणणे. मग कोणाबद्दल जाणणं? मग ज्ञान मग भगवंतांबद्दल आहे ते ज्ञान किंवा त्याच्या मागचं असलेलं विज्ञान. ज्ञान विज्ञान योग जो आहे तो आज आपल्याला शिकायचा आहे. आणि मग आजच्या अध्यायात भगवंत काय सांगता आहेत की पुन्हा भगवंतांबद्दलच्या ज्ञानाचा महिमा आपल्याला आज बघायचा आहे. विविध शक्ती आहेत तर त्या शक्तींचं आपल्याला इथे ज्ञान जे आहे त्याचं वर्णन आलेलं आहे आजच्या अध्यायामध्ये, त्याचं आपल्याला बघायचं आहे. मग भगवंतांना आपण शरण जाणं किंवा कोण शरण जातं भगवंतांना तर तेही आपल्याला इथे सांगणार आहेत. मग देवपूजा किंवा व्यक्तित्ववाद जो आहे किंवा आपण कुठेतरी सकाम भक्ती आपण करत असतो तर ते काय आहे तेही कुठेतरी त्याचं वर्णन आलेलं आहे. आणि मग शेवटी भ्रमातून भक्ती मार्गाला आपण कसं लागतो तेही आपल्याला आजच्या अध्यायामध्ये बघायचं आहे. तर पुन्हा आजचा अध्याय जो आहे तो भगवंतांनीच सुरू केलेला आहे. आणि ते आता भगवंत भरभरून बोलता आहेत, तत्वज्ञान सांगता आहेत. आणि अर्जुन ही फक्त श्रवण भक्ती करता आहेत. आणि भगवंत सांगता आहेत श्री भगवान वाच मय्यासक्त मना पार्थ योगम युज्यन्मदाश्रय असंशयम समग्रम मा यथा ज्ञानसि तच्छृणु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होऊन योग अभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निसंदेह कसा जाणू शकतील ते आता ऐक. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग भगवंत सांगत आहेत की तू भगवंतांनी कुठेतरी ध्यान योग सांगितलेला आहे आणि तू कसा माझ्यावर पूर्णपणे आसक्त. आपल्याला भगवंतांनी बघा पहिल्या टप्प्यात सांगितलेलं आहे की अनासक्त हो. म्हणजे जी भौतिक प्रकृती जी आहे, जे भौतिक जग जे आहे, ती भौतिक प्रलोभन आहेत, इंद्रिय विषय आहेत, त्याबद्दल अनासक्त व्हायला आपल्याला ऑलरेडी सांगितलेलं आहे. आणि आता पुढे कशाला सांगता आहेत पण त्याबद्दल जरी अनासक्ती झाली तुला आसक्ती एकाचीच ठेवायची आहे. आणि ती कोणाची ठेवायची आहे? भगवंतांची आसक्ती ठेवायची आहे. तुझं मन जे आहे जे सैरावेरा त्या भौतिक प्रकृतीमध्ये भौतिक विषयांच्या मागे जे धावतं आहे तर तिकडनं ते काढून भगवंतांच्या चरणाशी ते मन आपल्याला तिथे रुजवायचं आहे, तिथे आसक्त करायचं आहे. आणि अशा पद्धतीने तू निस्संदेह माझी तू स्वतःची उन्नती करशील किंवा तू भगवत धामापर्यंत पोहोचशील असं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. आणि ते कसं ते तू आता ऐक. म्हणजे आपण आता भक्ती योगामध्ये आहोत तर भक्ती करता करता आपण कसं भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. आणि मग ते नवविधा भक्तीचे जे 9 प्रकार आहेत आपण हळूहळू पुढे जाणार आहोत, बघणार आहोत. त्यातलं पहिलं जे आहे श्रवण भक्ती. आणि म्हणून इथे भगवंत सांगतायत तत् शृणु, तू ऐक आता मी तुला सांगतोय. आणि मग पुढे भगवंत म्हणता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान हे दोन्ही प्रकारचे ज्ञान मी तुला पूर्णपणे सांगतो. हे जाणल्यावर तुला आणखी काही जाणावयाचे शिल्लक राहणार नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत आता सांगता आहेत की मी तुला प्रत्यक्ष ज्ञान जे आहे, जे दिव्य ज्ञान जे आहे, ते ज्ञान आणि विज्ञान जे तुला प्रकट आहे आणि जे अप्रकट आहे. भगवंतांनी आपल्याला 2-3 ठिकाणी वर्णन आलेलं आहे की अप्रकट सृष्टी आणि प्रकट सृष्टी, पराप्रकृती अपराप्रकृती. तर हे तू जाणल्यानंतर याच्या पलीकडे काही नाही. कारण की जे पराप्रकृती आहे त्याचा एक
छोटासा भाग म्हणजे आपली ही अपरा प्रकृती, हे ब्रह्मांड आहे. आणि हे सगळं जाणल्यानंतर ओम पूर्णमिदम म्हणजे जे पूर्ण जे आहे, जे पूज्य जे आहे ते आपण जाणणार आहोत. आणि ते जाणल्यानंतर बाकी काही उणं राहत नाही, शिल्लक राहत नाही. आणि मग भगवंत तेच सांगता आहेत. आणि पण ते सगळेच जाणू शकतात का, तर त्याचंही वर्णन आलेलं आहे. मनुष्याणाम सहस्रेषु कच्चिद्यति सिद्धये यतताम अपि सिद्धानां कश्चिन्मा वेत्ति तत्त्वतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. सहस्रावधी मनुष्यांपैकी एखादा सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्या त्या मनुष्यापैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण माताजी. तर हा श्लोक जो आहे, भगवंत म्हणतात अनेक लोक आहेत, सहस्रावधी लोक आहेत की ते सिद्धी प्राप्त करायचा प्रयत्न करतात. आणि पण ते जरी त्यांच्या काय म्हणू शकतो, त्यांच्या प्रवासात किंवा हठयोगी असतील किंवा वेगवेगळ्या योगाचे जे प्रकार आहेत, अष्टांग योगी असतील, कुठेतरी त्यांना असं वाटतं की आत्मसाक्षात्कार हाच मुक्तीचा मार्ग आहे. आणि त्यांना ते जे निर्विशेषवादी आपण त्यांना म्हणतो, जे तर्कवादी आहेत, की त्यांना असं वाटतं की ब्रह्मन स्वरूप जे आहे, भगवंताचं ब्रह्मन, परमात्मा आणि भगवान हे तीन स्वरूप आपण दुसऱ्या अध्यायात शिकलेलो आहोत, पाहिलेलो आहोत. त्यातले ब्रह्मन स्वरूप किंवा परमात्मा स्वरूप जे आपल्याला जो आत्मसाक्षात्कार होतो, ते त्यांना वाटतं की तो झाला म्हणजे आपली मुक्ती आहे किंवा तोच मुक्तीचा मार्ग आहे. पण तसं नाही आहे. आपल्याला अनन्य भक्ती योगापर्यंत आपल्याला भगवत धामामध्ये प्रवेश करणं किंवा आपल्याला भगवत धामापर्यंत पोहोचणं, भगवंताच्या ठाई आपण भगवंताचे अंश आहोत. त्यामुळे आपण गुणात्मक दृष्ट्या भगवंताशी आपण समान असलो, परिणामात्मक दृष्ट्या आपण भगवंताशी भिन्न आहोत, पण गुणात्मक दृष्ट्या आपण समान आहोत. आणि आपल्याला म्हणून भगवंताची भक्ती करणं, त्या भगवत धामामध्ये राहणं, तिथे त्या पराप्रकृतीचाच आपण एक अविभाज्य भाग आहोत, हे समजणं, तर हे एखाद्यालाच समजतं आणि तोच भगवंताला तत्वतः जाणतो. आपल्याकडे इथे एक उदाहरण आहे, खूप छान उदाहरण आहे. आता बघा, हिवाळा, आता तसा हिवाळा संपत आला बघा. डिसेंबर जानेवारी मध्ये सगळीकडे मॅरेथॉनचे बोर्ड्स लागलेले असतात, सगळीकडे मॅरेथॉन होतं, लाखोनी रजिस्ट्रेशन होतं, मस्त जाऊन लोक सेल्फी विल्फी पण काढतात. पण त्यातले प्रत्यक्षात किती जण मॅरेथॉन धावतात किंवा चालतात, हो की नाही? त्यातले त्यांचे जे काही ठराविक टप्पे असतील, पडाव असतील, तर त्यातले किती त्या शेवटच्या टप्प्यापर्यंत, पडावापर्यंत पोहोचतात. अगदी क्वचित, म्हणजे लाखोंनी रजिस्ट्रेशन होतं तेव्हा त्यातले अर्धे तिथे त्या दिवशी सकाळी सकाळी येतात, कारण सकाळी असतं ना, उठणार कोण. आणि मग त्याच्यानंतर मग त्याच्यातले अर्धे जण चालतात. आणि मग हळूहळू असे गळत गळत अगदी एक ठराविक बोटावर मोजण्या इतके लोक जे असतात ते शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचतात. आणि त्यातला जो एक असतो तो मॅरेथॉन जिंकतो, हो की नाही? आपलं सुद्धा तसंच आहे. अनेक आपल्या सामान्य जीवांचं सुद्धा तसंच आहे. कुठेतरी आपण तर हौशीने सगळे करतात म्हणून आपणही करतो, चालतो. आणि मग पण त्यातला एखादा जो असतो तो भगवंताला तत्वतः जाणतो. अजून एक सोपं उदाहरण द्यायचं झालं तर हे ऑनलाईन आपली जी भगवद्गीता असते, भरपूर रजिस्ट्रेशन होतात. पहिल्या दिवशी बरेच जण असतात, त्याच्यानंतर थोडेसे दुसऱ्या दिवशी, नंतर ती गळायला एक एक सुरू होते. आणि हौशे नवशे गवशे गळून पडतात. आणि ठराविकच लोक जे 18 दिवस संपूर्णपणे तो कोर्स पूर्ण करतात आणि पुढच्या पुढच्या टप्प्यामध्ये किंवा पुढच्या पुढच्या लेवलला ते जातात. तर हे जे आहे की ही छोटी छोटी उदाहरणं आहेत, पण भगवंतांना हेच सांगायचं आहे की एखादाच आहे, तत्वतः आहे, तो मला जाणतो. बाकीचे फक्त प्रयत्न करतात, पण कुठेतरी त्यांचा प्रयत्न अपूर्ण राहतो. आणि मग पुढे भगवंत सांगता आहे, बुनिरापो वायू खम मनोबुद्धी एवच अहंकार इतियम मे भिन्ना प्रकृती ही अष्टधा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. पृथ्वी, प्राणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या 8 माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग भगवंतांनी सांगितलं एखादाच मला तत्वतः सांगतो, आणि लगेच भगवंतांनी वर्णन करायला सुरुवात केलेली आहे. काय आहे ज्ञान, काय आहे त्याच्या मागचं विज्ञान. मग ही जी प्रकृती दिसते, जी प्रकट सृष्टी आहे, जी अप्रकट सृष्टी आहे, जी पराप्रकृती आहे, जी अपराप्रकृती आहे, जी प्रकट सृष्टी आहे, म्हणजे जो भौतिक प्रकृती किंवा हा जो भौतिक निसर्ग जो आहे, जो आपल्या डोळ्यांना दिसतो की नाही, सामान्य डोळ्यांना दिसतो. मग त्यातलं पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, जड प्रकृती आपण म्हणू शकतो.
त्याला पंचमहाभूत, ह्या पंचमहाभूतांनी आपला हा देह बनलेला आहे, जड देह बनलेला आहे. मन, बुद्धी, अहंकार याच्याने आपला सूक्ष्म देह बनलेला आहे. तर हे 8 ह्या ज्या अष्टधा प्रकृती ज्या आहेत, हा सुद्धा भगवंतांच्याच अभिव्यक्तीचा किंवा भगवंतांच्याच विस्तार आहे, भगवंतांच्याच शक्ती आहे. म्हणजे हे जी ब्रह्मांडाची निर्मिती झालेली आहे, या ब्रह्मांडामध्ये किंवा हे जी प्रकृती जी आहे, भौतिक प्रकृती, जिला आपण अपरा प्रकृती सुद्धा म्हणतो, तर ह्याच्यामध्ये ह्या ज्या 8 विभिन्न शक्ती ज्या आहेत, तर त्या पंचमहाभूत म्हणजे पृथ्वी, अग्नी, वायू, आकाश आणि मन, बुद्धी, अहंकार म्हणजे जड प्रकृती, आणि जो सूक्ष्म जे आहे की मन, बुद्धी, अहंकार, हे सुद्धा भगवंताच्याच अभिव्यक्ती आहेत. ज्याला आपण म्हणतो जो भगवंत जो चराचरामध्ये व्यापून राहिलेला आहे, तर त्याची ही भगवंतांनी कुठेतरी सुरुवात केलेली आहे, सांगायला सुरुवात केलेली आहे. आणि मग पुढे भगवंत म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे महाभाऊ अर्जुना, या व्यतिरिक्त माझी आणखी एक श्रेष्ठ अशी पराप्रकृती आहे, जिच्यामध्ये जीवाचा समावेश होतो. हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत सांगता आहेत की यापेक्षा आणखीन एक जी अप्रकट प्रकृती जी आहे, जिला पराप्रकृती असं म्हणतात, आणि आपण भगवंताचे अंश आहोत. आपला आत्मा जो आहे हा पराप्रकृतीचाच एक अविभाज्य भाग आहे. पण तो काय आहे की तो ह्या प्रकृतीच्या संपर्कात आलेला आहे, तो ह्या अपरा प्रकृतीच्या संपर्कात आलेला आहे, तो त्या 3 गुणांच्या संपर्कात आलेला आहे. त्यामुळे काय झालेलं आहे, ह्या ज्या कनिष्ठ प्रकृती जी आहे तीच त्याला आपली वाटू लागते स्वाभाविकरित्या. ती कनिष्ठ प्रकृती म्हणजेच त्याचं जग होतं. आणि त्यामुळे त्या कनिष्ठ प्रकृतीमध्ये असलेले 3 गुण आणि त्याला मिळालेलं जे देह आहे, त्या देहावर बरोबर असलेले जे इंद्रिय आहेत, म्हणजे त्या देहाचे जे इंद्रिय आहेत आणि इंद्रियांचे जे विषय आहेत, तर जसं आपण इथे पाहिलं की ह्या ज्या 5 प्रकृती आहे, पाणी असेल तर पाण्याचं चव आहे, म्हणजे चव, रस, गंध, हे ह्या जड प्रकृतीचाच शब्द, तर त्याचाच हा एक पुढचा पुढचा विस्तार आहे. आणि तेच आपल्या ह्या शब्द आपल्याला ते देह मिळालेला आहे, तर ते आपल्या इंद्रियांचे इंद्रिय विषय झालेले आहेत, आणि आपण त्या साधनांचा आपण उपभोग घेतो, आणि ते उपभोग घेण्यामध्येच आपल्याला संतुष्टी वाटते. ती कनिष्ठ प्रकृती, कनिष्ठ भौतिक प्रकृतीचा आपल्याला उपभोग घेण्याची जीवाची अभिलाषा वाढत वाढत जाते. आणि मग पुढे भगवंत म्हणता आहेत, हरे कृष्ण हरे कृष्ण. महाराज. हरे कृष्ण. सर्व सृष्टी प्राणी मात्राचा उगम या 2 शक्तीमध्ये होतो. या जगतांमध्ये जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे, याचा उत्पत्ती करता या प्रलय करतातही मीच आहे, हे निश्चितपणे जाण. हे धनंजया, माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. दोऱ्यात ओवलेल्या मण्याप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत सांगता आहेत की ह्या ज्या दोन्ही प्रकृती आहेत, परा प्रकृती, अपरा प्रकृती, भौतिक प्रकृती, आध्यात्मिक प्रकृती, तुम्ही काही पण नाव द्या, पण त्याची उत्पत्ती जी आहे, जी चिरंतन आहे, जी सनातन आहे, अशी आध्यात्मिक प्रकृती आहे, अशी परा प्रकृती आहे. पण ब्रह्मांड हे कसं आहे किंवा भौतिक प्रकृती ही कशी आहे, ही कनिष्ठ प्रकृती आहे आणि ती नाशवंत आहे. म्हणजे तिची उत्पत्ती सुद्धा आहे, तिचा प्रलय सुद्धा आहे, आणि ती चालवण्यासाठी सुद्धा एक शक्ती लागते, जी अभिव्यक्ती जी आहे ती म्हणजेच तेच भगवंतांच्या ज्या शक्ती ज्या आहेत, विविध शक्ती आहेत, भगवंतांचा जो विस्तार आहे, तर त्यांचाच त्या त्या ह्या ब्रह्मांडांचे ते काय म्हणू शकतो आपण, ते त्याच्यावर स्थित आहेत. आणि पुढे भगवंत म्हणत आहेत की हे संपूर्ण हे जे ब्रह्मांड आहे किंवा ही जी पराप्रकृती किंवा अपरा प्रकृती आहे, आणि अपरा प्रकृतीमध्ये आपल्याला बघा, आपण गोलोका चार्ट बघणार आहोत हळूहळू. आता हे आपण भक्ती योगामध्ये आलेलो आहोत, तर आपल्याला हे ऐकून माहिती आहे की आपल्याला ब्रह्मलोक माहिती आहे, स्वर्गलोक माहिती आहे, त्याच्यानंतर महरलोक, तपलोक माहिती आहे, किंवा अं पाताळ, आता त्या म्हणजे हे जे लोअर प्लॅनेट्स आहेत हे पण कुठेतरी आपण ऐकून माहिती आहे, किंवा हे ग्रह, नक्षत्र, तारे हे आपल्याला माहिती आहेत किंवा डोळ्यांना दिसतात, हो की नाही. मग हे जे सगळं आहे, हे सगळं ब्रह्मांड जे आहे, तर हे एका दोऱ्यात ओवलेल्या मण्यांप्रमाणे आहे, असं भगवंत सांगता आहेत. बघा, आपण मोत्यांची सर किंवा मोत्यांची माळ पाहिली असेल,
तर ते मोत्यांची माळ आपल्याला फक्त मोती दिसतात, त्यातली आतली दोरी दिसते का? नाही की नाही. ती दोरी आहे म्हणून ती माळ आहे, म्हणून ती सर आहे. पण ती माळ, ती दोरी कोणाला दिसत नाही. ती आपल्याला फक्त ती छान छान माळ दिसते की नाही, सुशोभित अशी आपण. मग तसंच आहे ही जी प्रकृती जी आहे, किंवा हे जे ग्रहतः आहेत, हे नक्षत्र आहेत, हे हे जे लोक आहेत वेगवेगळे, मृत्यू लोक म्हणजे आपली पृथ्वी आहे, तर हे एका जागी, हे एका कक्षेत आहेत. सूर्यमंडल आहे एका कक्षेत आहे, ते इकडनं तिकडे जात नाहीत, कारण की त्यांच्यामध्ये एक शक्ती स्थित आहे. आपण सुद्धा आपल्या पृथ्वीमध्ये आपण म्हणतो की ग्रॅव्हिटेशनल फोर्स, गुरुत्वाकर्षण शक्ती जी आहे, गुरुत्वाकर्षण शक्ती हा संकर्षण म्हणजे भगवंतांचाच विस्तार आहे. संकर्षण की संकर्षण शक्तीचाच विस्तार म्हणजे ती आपल्यामध्ये आहे. म्हणजे ही प्रत्येक ग्रहामध्ये आहे, प्रत्येक लोकामध्ये आहे, प्रत्येक. आणि म्हणून काय होतं की ते त्या त्या कक्षेमध्ये आहेत, आणि त्यांना जसं सांगितलेलं आहे. मग निसर्ग चक्र सुद्धा आहे. तर आपल्याला बघा असं वाटतं की सूर्य किंवा चंद्र, मग असं वाटतं की सूर्य उगवतोय, सूर्य मावळतो आहे, चंद्र उगवतोय, चंद्र मावळतोय, किंवा आपल्याला अमावस्या, पौर्णिमा, चंद्राच्या वेगवेगळ्या त्या कला. असं मला सांगा की त्या चंद्राच्या खरंच वेगळ्या कला आहेत का? तो सूर्य उगवतोय का चंद्र मावळतोय? नाही. आपली ती सृष्टी चक्र जे आहे की तो आपल्याला ते त्या कक्षेत ते फिरत आहेत, आणि त्यामुळे आपल्याला ते तसं ते दिसत आहे की सूर्य तो उगवला, सूर्य मावळला, पौर्णिमा आहे, अमावस्या आहे. तर हे सगळं जे चक्र जे आहे, आणि हे सगळं एकेका कक्षेत स्थित आहे, त्याच्या मागे जी शक्ती जी आहे ती कोण आहे? तर ती भगवंतांचीच अंतरंगा शक्ती आहे. भगवंतांच्या शक्तीमुळे ते एका जागेमध्ये स्थित आहेत. आणि मग पुढे भगवंत म्हणता आहेत, रसोहम अपि कौंतेय भास्मी शशी सूर्य प्रणव सर्व वेदेषु शब्द हे पौरुषम दृशु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कौंतेया, पाण्यामधील रस मी आहे, चंद्र आणि सूर्याचा प्रकाश मी आहे, वैदिक मंत्रामधील ओंकार मी आहे, आकाशातील शब्द मी आहे, आणि मनुष्यामधील सामर्थ्य सुद्धा मीच आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इथं आपल्याला बघा भगवंत सांगता आहेत की पाण्यामधील रस मी आहे. म्हणजे पाणी जे आहे, पाण्यात आता आपण बघा की पाणी आपण पितो, किंवा आपल्याला खूप तहान लागलेली आहे, तर आपण काय घेतो? सरबत घेतो, कॉफी घेतो, काय हल्ली कोल्ड ड्रिंक्स निघाले आहेत ते घेतो. काय घेतो आपण? हरे कृष्ण. पटकन मला कोण सांगू शकेल? पाणी पितो तहान लागली की. तहान लागली की आपण पाणीच पितो की नाही? हरे काय? कृष्ण. हरे कृष्ण माता. बोला प्रभूजी. ठीक. हा. ओके. हरे कृष्ण. मग आपण तहान लागली की पाणी पितो. पाण्याने काय होतं की आपली जी क्षुधा जी आहे, किंवा आपली तहान जी आहे ती आपल्याला शमवण्याचं काम कोण करतं? तर ते पाणी करतं. पाणी का करतं? त्या पाण्याला एक चव आहे, एक वेगळी अशी चव आहे, हो की नाही? मग पाण्यातला जो रस जो आहे, कारण तिथे भगवंत स्थित आहेत, आणि म्हणून ते भगवंतांचे, पाणी हा सुद्धा भगवंतांच्याच शक्तीचा विस्तार आहे. आणि म्हणून तेथे सुद्धा भगवंतांचीच त्या रूपामध्ये, भगवंतांच्याच अंश रूपामध्ये तिथे ते स्थित आहेत. आणि म्हणून त्या पाण्याला एक छान चव आहे. आणि ती चव म्हणू शकतो, किंवा ती भगवंत, ते पाणी जे आहे तर आपल्याला जेव्हा तहान लागते तेव्हा ती क्षुधा शमवण्याचं काम कोण करत असतं? ते भगवंत करत असतात. चंद्र आणि सूर्याचा प्रकाशही मी आहे. मग चंद्र आणि सूर्य याचा प्रकाश, हे जे तेज उत्सर्जित करत असतात, हे तेज कुठलं आहे? तर जे ब्रह्म ज्योतिर्ब्रह्म, किंवा ब्रह्म ज्योतिर ज्याला आपण म्हणतो, ग्रहलोक, जेव्हा आपण गोलोका चार्ट आपण बघू तेव्हा मी तुम्हाला हे सांगेन एक्झॅक्टली काय आहे. तर त्याच्या, तर तो ते स्वयंप्रकाशित आहे. तर ते जे तेज जे आहे, की जी उष्ण आपल्या, तर ते त्याचं उत्सर्जन सुद्धा कोण आहे? किंवा चंद्र आणि सूर्याचा प्रकाश, किंवा जे उत्सर्जित होत आहे, तर तिथे सुद्धा भगवंतांचीच शक्ती आहे, भगवंतांचीच अभिव्यक्ती आहे. आपल्याला उष्णता जी मिळते, आपलं कुठलंही काम जे असेल ती उष्णतेशिवाय होत नाही. साधा आपण अन्न शिजवतो तिथे आपल्याला उष्णता लागते. आपण मोठमोठ्या ज्या फॅक्टरीज चालतात, किंवा आता कारखाने वेगवेगळे निघालेले आहेत, तिथे सुद्धा उष्णता आहे. सगळीकडे आपण ही जी वीज चालते, आपण आता ऑनलाईन एकमेकांची गप्पा मारतो आहोत, भगवद्गीता शिकतो आहोत, याच्या मागे काय आहे? ही जी वीज आहे, ह्या वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत कार्यरत आहेत, तर याच्या मागे काय आहे? की ध्वनी आहे, त्याच्या मागे
काय म्हणू शकतो वायू आहे, याच्या मागे तेज किंवा उष्णता आहे, तर हे सगळं काय आहे भगवंतांच्याच अभिव्यक्तीचा विस्तार आहे, भगवंतांच्याच शक्तीचा विस्तार आहे. ओंकार मी आहे, वेद मंत्रातील ओंकार मी आहे. मग अनेक जे भगवंतांना अनेक देवदेवता किंवा अनेक ऋषी मुनी जे आहेत भगवंतांना त्यांच्या विविध नावांनी ते काय म्हणू शकतात की पुकारण्यापेक्षा ते ओम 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 ह्या नावाने त्यांना त्यांचं अभिवादन करतात, त्यांना स्मरण करतात. तर ओंकार सुद्धा, ओंकारामधला ओम जो आहे तिथे सुद्धा भगवंत आहेत असं इथे सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर शब्द ध्वनी जो आहे ते आकाशातील शब्द आहे, ध्वनी आपण एकमेकांशी बोलतो, संवाद साधतो, हो की नाही. तर ते आपण त्यामुळे काय होतं की आपण विचारांचं आदान प्रदान करतो, एकमेकांशी बोलतो आपण, हो की नाही. तर हे सुद्धा तिथे सुद्धा भगवंतांचीच शक्ती आहे, भगवंतांचीच अभिव्यक्ती आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या प्रत्येकामध्ये काहीतरी सामर्थ्य आहे, प्रत्येकामध्ये काहीतरी असा गुण आहे की त्याच्यामुळे मग कोण उत्तम ड्रॉइंग करतो, कोण उत्तम रांगोळी काढतं, कोण उत्तम स्वयंपाक करतं, कोणाची बुद्धी तल्लख असते, कोणाचं गणित खूप छान आहे, कोणाचं सायन्स छान आहे, कोण कोण इतके खेळामध्ये इतकं छान प्रगती करतो, कोण उत्तम गातो, कोण उत्तम डान्स करतो. प्रत्येकामध्ये जे वेगवेगळे सामर्थ्य जे आहेत ते सुद्धा भगवंतांचीच अभिव्यक्ती आहे, भगवंतांचीच शक्ती तुमच्यामध्ये स्थित आहे. आणि मग अशा वेगवेगळ्या शक्ती या वेगवेगळ्या ठिकाणी स्थित आहेत. तर आपण एक प्रकारे चार्ट बनवलेला आहे, तो वेगवेगळ्या श्लोकांमध्ये आलेला आहे. तर हरे कृष्ण माताजी, आपण करूया का वाचायला सुरुवात? हरे हो कृष्ण. हो, करूया करूया. ओके, हा. पाण्यातील सौ मी आहे, चंद्र आणि सूर्यातील प्रकाश मी आहे, वैदिक मंत्रातील ओम मी आहे, आकाशातील शब्द मी आहे, मनुष्यातील सामर्थ्य मी आहे, पृथ्वीमधील सुगंध मी आहे, आगेतील उष्णता मी आहे, सर्व जीवांमधील जीवन शक्ती मी आहे, सर्व तपस्यांचे तप मी आहे, अस्तित्वातील सर्व वस्तूंमधील प्रथम बीज मी आहे, बुद्धिमानांची बुद्धिमत्ता मी आहे, शक्तिमानांची शक्ती मी आहे, बलवानांचे बल मी आहे, आणि धार्मिक तत्वाविरुद्ध नाही असे. लैंगिक जीवन सुद्धा मी आहे. हरे कृष्णा. मग ह्या हरे अशा हरे कृष्णा, मग आपण ह्या भौतिक कनिष्ठ प्रकृतीमध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेत असतो, उपभोग घेत असतो. तर ह्या प्रत्येकामध्ये भगवंतांच्या अभिव्यक्ती आहेत, भगवंतांच्या शक्तींचा विस्तार आहे. आणि मग पुढे भगवंत म्हणता आहेत, हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. सात्विक, राजसिक आणि तामसिक हे सर्व भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात. एका दृष्टीने मी सर्व काही आहे, परंतु मी स्वतंत्र आहे. मी प्राकृतिक गुणाच्या अधीन नाही, उलट तेच माझ्या अधीन आहेत. 13 मध्ये असं सांगतात, त्रिगुणांनी सात्विक, राजसिक आणि तामसिक मोहित झाल्यामुळे हे संपूर्ण जगत त्रिगुणातीत आणि अविनाशी आहे, माझे स्वरूप जाणीत नाहीत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग आता भगवंत सांगता आहेत की सगळ्या ह्या अभिव्यक्ती आहेत त्या चराचरामध्ये भगवंत व्यापून राहिलेले आहेत. जळी स्थळी काष्टी पाषाणी आपण म्हणतो, तर हे जड प्रकृती, सूक्ष्म प्रकृती, हे सगळं जे आहे तिथे भगवंतांचीच अभिव्यक्ती आहे, भगवंतांच्याच शक्तीचा विस्तार आहे. आणि मग पुढे जाऊन भगवंत म्हणतायत की ही जी भौतिक प्रकृती जी आहे, ज्याला आपण प्रकृती असं म्हणतो, तर ती त्या 3 गुणांनी मिळून झालेली आहे, ती भगवंतांची शक्ती आहे. मग ते 3 गुण कुठले आहेत, तर सत, रज आणि तम, सात्विक, राजसिक, मानसिक, तामसिक, हे सर्व भाव जे आहेत ही भगवंतांचीच अभिव्यक्ती आहे, भगवंतांचीच शक्ती आहे. आणि म्हणून भगवंत त्या शक्तींना नियंत्रित करतात. भगवंत त्या शक्तींच्या नियंत्रणाखाली नाहीत, कारण की ते सर्वश्रेष्ठ आहेत. आणि पण आपला हा जो जीव जो आहे तो काय आहे, तो ह्या कनिष्ठ प्रकृतीच्या संपर्कात आल्यामुळे त्यामुळे तो काय झालेला आहे, ह्या 3 गुणांच्या अधीन झालेला आहे, तो बद्ध जीव झालेला आहे. आणि त्यामुळे काय होतं की असे बद्ध जीव किंवा जे भगवंत आपण आपलं स्वरूप म्हणजे आपली जे आत्मा जो आहे तो जरी हा परा प्रकृतीचाच एक अविभाज्य भाग असला
आपण अंशतः पराप्रकृतीचे असलो तरी त्याचं जे स्वरूप जे आहे, त्याचं मूळ स्वरूप जे आहे, त्याचा त्याला विसर पडतो. ह्या 3 गुणांच्या संपर्कात आल्यामुळे तो त्या मोह मायेखाली किंवा ही जी आपण अष्टधा प्रकृती ही जी पाहिली की नाही, हे जे 8 प्रकार, ही जी 8 अष्टधा प्रकृती पाहिली, तर याच्या संपर्कात आल्यामुळे किंवा त्याला माया असं सुद्धा म्हणतात, एक भ्रम तयार होतो, त्या भ्रमाला माया असं म्हणतात. आणि त्या मायेच्या जालामध्ये आपण फसतो आणि मग काय होतं की आपलं जे मूळ गुणधर्म जो आहे, आपलं मूळ स्वरूप जो आहे, तो तो जीव विसरतो किंवा तो भ्रम तयार होतो. आणि मग ही कनिष्ठ प्रकृतीच त्याला आपलं जग वाटू लागते. आणि मग ते इंद्रिय विषय, तो इंद्रिय उपभोग, ही कनिष्ठ प्रकृती याचाच उपभोग घेण्यामध्ये ते स्वतःला गुंतवून घेतात. आणि मग काय होतं, भगवंतांचं जे स्वरूप आहे, जे पराप्रकृती आहे, त्याचा त्यांना विसर पडतो, ते ते जाणत नाही. आणि मग आपण लगेच पुढे बघूया. अं हरे कृष्ण वाचताय नाही, हा मला श्लोक वाचायचा आहे ना. हा, दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायाम एता तरन्ति ते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 3 प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती ही अतिशय दुस्तर आहे. परंतु जे मला शरण आले आहेत ते मायेला सहजपणे तरुण पलीकडे जातात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता 3 गुणांनी अशी ही युक्त, म्हणजे ही जी प्रकृती जी आहे, ही काय आहे की तिला माया असं म्हटलेलं आहे. मायाशक्ती, मायाशक्ती ही की नाही एका मेघासारखी असते. म्हणजे म्हणजे आपल्याला बघा की आकाशामध्ये मेघ येतात, म्हणजे तर आपल्याला दिसतं का? मग त्याच्या पलीकडे असलेले सूर्य, चंद्र, ग्रह, नक्षत्र आपल्याला दिसतात का? नाही दिसत. त्याचं आच्छादन तयार होतं ना. मग ते पुढे आहे, पलीकडे आहे, आपल्याला असं दिसतं का? जाणवतं का? नाही. आपल्याला ते आच्छादन, त्या मेघांचं आच्छादन दिसतं की नाही, तशी ही मायाशक्ती आहे. आणि ते आच्छादन इतकं असं कठीण होऊन जातं एका जीवासाठी. तो इतका बद्ध असा आत्मा होतो. आणि त्यामुळे काय होतं, इथे दुस्तर शब्द वापरलेला आहे, कठीण असं आच्छादन, की ज्याच्यामुळे तो भ्रम जो आहे की हीच प्रकृती, हेच विश्व आहे, याच्या पलीकडे काही नाही आहे. आणि म्हणून ते त्या मायेला, त्या कठीण आच्छादनाला कुठलाही जीवात्मा जो आहे तो पार करू शकत नाही. पण ही शक्ती जी आहे, इवन पण ही माया जी काय आहे, ही शेवटी काय आहे, भगवंतांच्या शक्तीचा विस्तार आहे. त्यामुळे एखादा जीवात्मा जेव्हा भगवंताला शरण जातो, भगवंताची भक्ती करतो, त्यांच्या चरणांमध्ये लीन होतो, कृष्ण भावनाभावी जीवन जगतो, तेव्हा भगवंत काय म्हणतात, त्या मायेला, त्या महिला सांगतात की तू बाजूला हट, माझा हा भक्त जो आहे त्याचा मला उद्धार करायचा आहे. इथे आपण पाहिलेलं आहे की कसा भगवंत त्या भक्ताचा उद्धार करता आहेत, त्याला ह्या प्रकृतीतून, ह्यातून त्याला तारून नेत आहेत. तर अशा पद्धतीने भगवंत प्रत्येक भक्ताला, जो भक्त आहे, जो विशुद्ध भक्त आहे, जो शुद्ध भक्त आहे, त्याला भगवंत तारून नेतात, ह्या मायेच्या पलीकडे घेऊन जातात. आणि मग पुढे म्हणता आहेत, पण सगळ्यांसाठीच असं होतं असं नाही आहे. आणि मग पुढे म्हणतात, नमा दुष्कृतीनो मूढा प्रपद्यन्ते नराधमा मायाया अपहृताज्ञा आसुरम भावम आश्रिता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे अत्यंत मूर्ख आणि दृष्ट आहेत, नराधम आहेत, ज्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झाले आहे आणि जे असुरांची नास्तिक प्रवृत्ती धारण करतात, ते मला शरण येत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग 4 प्रकारचे लोक आहेत, जे दुष्ट आहेत, जे मूर्ख आहेत, जे नराधम आहेत, जे नास्तिक प्रवृत्तीचे आहेत, जे असुर प्रवृत्तीचे आहेत, ते मला शरण येत नाहीत. मग त्यांना काय आहे, ते मूर्ख काय आहेत? कारण की त्यांचा असा समज आहे की बघा, आपण शिकलेलो आहोत की 4 वर्ण आहेत, आणि त्या वर्णाश्रमामध्ये सुद्धा बघा की जो ब्राह्मण वर्ण आहे त्याचा ते म्हणजे सात्विक गुणामध्ये तुमच्यामध्ये असतील तर तुम्हाला ब्राह्मण कर्म तुम्ही उत्तम करू शकतात. तसंच मग हळूहळू पुढे मग क्षत्रिय जे असतील ते काय आपण म्हणू शकतो की त्यांच्यामध्ये सात्विक आणि रजोगुणाचा प्रभाव असतो. त्याच्यानंतर जे वैश्य जे असतात त्यांच्यामध्ये रजोगुण आणि तमोगुणाचा प्रभाव असतो. आणि जे क्षुद्र जे असतात त्यांच्यामध्ये तमोगुणाचा प्रभाव असतो.
आणि मग ज्यांच्या ज्यांच्यामध्ये तमोगुणाचा रजोगुणाचा प्रभाव वाढत जातो, असे जे लोक जे आहेत ज्यांच्यातला सात्विक गुण जो आहे तो त्याचा प्रभाव कमी होत जातो, कालांतराने नष्ट होत जातो. आणि मग अशा लोक जे असतात, अशा लोकांच्या प्रवृत्ती ज्या आहेत की ते आसुरी प्रवृत्तीचे होतात, नास्तिक प्रवृत्तीचे होतात. त्यांना भगवंतांबद्दल ते आच्छादन जे आहे ते इतकं कठीण होऊन जातं की ते भगवंत कोण आहे त्याचा त्यांच्यावर विश्वास नाही, शास्त्रांवर विश्वास नाही, कोणी सांगत असेल तर त्यावर विश्वास नाही. आणि मग असे लोक भगवंतांना कधीच शरण येत नाही. आपल्याकडे विविध उदाहरणं आहेत. मग अशातलाच एक माणूस जो असतो की जो मूढ आहे, मूर्ख आहे. आता गाढव बघा, त्या गाढवाला त्याचा बिचाराचं सगळं अख्खं आयुष्य ते जडओजी वाहण्यामध्ये तो त्या मालकाच्या अधीन असतो. आणि ते सगळं सगळं रहाट गाडं जे आहे तो आपलं ते ओझी वाहत वाहत तो त्याचं आयुष्य व्यतीत करत असतो. त्याला जराही वेळ नसतो की त्याला ते सुचतही नाही, वेळही नाही की भगवंतांची भक्ती करावी, भगवंत कोण आहेत हे जाणावं. मनुष्य सुद्धा असेच असतात. मनुष्य प्राणी सुद्धा या गाढवाप्रमाणेच आहे की इतका त्या भौतिक जीवनामध्ये इतका गुरफटून गेलेला आहे, इतकं ते रहाट गाडा 24/7 वाहत असतो त्या भौतिक इच्छा आकांक्षाच्या मागे. हे जसं गाढवाच्या पाठीवर जसं ओझं आहे ते आपल्याला दिसतं आहे, तसं आपल्या डोक्यावर आपल्यावर आकांक्षांचं इच्छांचं एवढं ओझं असतं. आणि त्याच्यासाठी आपण एवढं सतत कार्यरत असतो की आपल्याकडे भक्ती काय आहे, भगवंत कोण आहेत याचा विचार करायला आपल्याकडे जराही वेळ नसतो. आपल्याकडे रावणाचं उदाहरण आहे. रावण हा शिवभक्त होता, पण त्याची भगवंतांवर श्रद्धा नव्हती. त्याला भगवंतां हे श्रेष्ठ आहेत आणि ते तिन्ही लोकांचे स्वामी आहेत हे मान्य नव्हतं. त्यांना ईर्ष्येने ते अजून अघोरी तप करत होते. आणि त्यांनी भगवान शंकरांना प्रसन्न केलेलं होतं की मला तिन्ही लोकांचा स्वामी व्हायचं आहे. असे जे असुरी प्रवृत्तीचे लोक असतात. आणि मग पुन्हा शेवटी मग त्यांचा भगवंत ना ते कधीही शरण जात नाहीत. आणि असे आपल्याकडे अनेक उदाहरणं आहेत की जी भगवंतांना जे मूर्ख आहेत, नास्तिक प्रवृत्तीचे आहेत, ते शरण जात नाहीत. पण काही लोक जे आहेत ते भगवंतांना शरण जातात. आणि मग त्यांचं काय होतं आपण बघूया. चतुर्विधा भजन्ते मा जना सुकृतिनो अर्जुन, आर्त जिज्ञासु अर्थ आर्थी ज्ञानी च भरत शर्व. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भरत श्रेष्ठ अर्जुन, 4 प्रकारचे पुण्यात्मा माझी भक्ती करू लागतात. अर्थ, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग 4 प्रकारचे. मग बघा की आपण सुरुवातीला भगवंतांकडे आपण भगवंतांची भक्ती करायला किंवा भगवंतांना केव्हा शरण जातो की कुठल्या तरी कारणाने आपण भगवंतांना शरण जातो. असं आपल्याकडे सगळं आहे म्हणून आपण भगवंतांना शरण जातो का? नाही, काहीतरी कारण असतं. मग त्याला आपण सकाम भक्ती सुद्धा म्हणतो. मग हे सुद्धा असेच 4 प्रकारचे पुण्यात्मा आहेत की जे अर्थ आहेत, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. मग त्याच्यामध्ये काही जणांना इतकं दुःख असतं की त्या दुःखासाठी ते भगवंतांना शरण जातात. आपल्याकडे इथे द्रौपदी वस्त्रहरण आपल्याला माहिती आहे, तो प्रसंग आपल्याला माहिती आहे की तो प्रसंग आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही, इतका भयंकर असा प्रसंग होता. त्या द्रौपदीवर एवढा अपमानास्पद असा प्रसंग आलेला होता. आणि तेव्हा तिला कोणीही त्या भल्या राज्यसभेमध्ये कोणीही तिला कोणी सांभाळ करायला किंवा तिच्यावर कोणीही तिच्या मदतीला कोणी धावून जाऊ शकत नव्हतं. आणि अशा परिस्थितीत तिने भगवंतांचा धावा केला आणि भगवंत तिला धावून आले आणि भगवंतांनी तिची मदत केली. त्याच्यानंतर गजेंद्र मोक्षाचं उदाहरण आहे. गजेंद्र मोक्ष मगरीने चावा घेतलेला आहे, पायामध्ये वेदना होत आहेत, पण तेव्हा सुद्धा त्यांनी भगवंतांची धावा केला, भगवंतांना शरण गेले. आणि भगवंत तिकडनं धावून येत आहेत म्हटल्यानंतर त्यांनी आपल्या पायाच्या वेदना ज्या आहेत त्या कुठेतरी बाजूला सारलेल्या आहेत आणि त्या तळ्यामधलं कमळा तो फूल भगवंतांच्या चरणी वाहिलेला आहे. शुकदेव गोस्वामी म्हणजे व्यास ऋषी जे आहेत, व्यास मुनी जे आहेत, म्हणजे त्यांचे मुलगा शुकदेव गोस्वामी जेव्हा आपल्या मातेच्या उदरामध्ये होते, म्हणजे व्यास मुनींची पत्नी आपल्याकडे साधारण गर्भ जो असतो तो 9 महिने पोटामध्ये वाढतो आणि 9 महिन्यानंतर त्या बाळाचा जन्म होतो. शुकदेव गोस्वामी यांना बाहेर पडायचंच नव्हतं, ह्या भौतिक प्रकृतीमध्ये, या कनिष्ठ प्रकृतीमध्ये त्याने यायचंच नव्हतं.
आणि म्हणून ते 9 महिने नाही, 1 वर्ष नाही, 2 वर्ष नाही, तर ते 16 वर्ष त्या मातेच्या उदरामध्ये होते. ते बाहेर पडायचंच नव्हतं त्यांना. आणि मग शेवटी त्या मातेला इतकं ते सगळं असह्य व्हायला लागलं. ती माता म्हणजे व्यासमुनींची पत्नी जी आहे ती भगवंतांना शरण गेली. आणि भगवंत तिथे धावून आले आणि त्यांनी सांगितलं की तुला काहीही ह्या कनिष्ठ प्रकृतीचा जरा सुद्धा तुला होणार नाही. तू माझाच भक्त म्हणून राहशील, माझ्याच भागवत धर्माचा प्रसार करशील. कृपया बाहेर ये, ह्या मातेची सुटका कर. आणि शुकदेव गोस्वामी बाहेर आलेले आहेत. आणि भगवंतांनी त्यांना मग त्यांच्यावर अहैतुकी कृपा म्हणू शकतो किंवा आशीर्वाद दिला. आणि तो बालक तो जो छोटं बाळ जे होतं त्या क्षणी 16 वर्षाचं युवक झालं. पण त्यांनी मागे वळून पाहिलं नाही की आपण 16 वर्ष कोणाच्या उदरात होतो किंवा आपले वडील कोण आहेत. तर त्या क्षणी तसेच तिकडनं धावत सुटले आणि वनामध्ये जाऊन भगवंतांची भक्ती प्रचार प्रसार करू लागले. परीक्षित महाराज त्यांना सांगितलं होतं की त्यांना शाप मिळाला होता की 7व्या दिवशी तुम्हाला तुमचा मृत्यू होणार आहे. मग परीक्षित महाराज जे आहेत 7व्या दिवशी मृत्यू होणार आहे म्हटल्यानंतर त्या क्षणी त्यांनी राज्याचा त्याग केला. आणि ते जिज्ञासू वृत्तीने ते, कारण की परीक्षित परीक्षित ते प्रत्येकाचं परीक्षण करत होते की जेव्हा आपल्या मातेच्या उदरामध्ये असताना आपल्याला कोणी बरं वाचवलं होतं, आपल्याला कोणी आपली मदत केली होती असं. आणि तेव्हा त्यांच्यामध्ये असलेला त्या गर्भामध्ये असलेला जो क्षीरोदक्षाय विष्णू जो आहे त्यांनी त्यांचं काय म्हणू शकतो त्यांना वाचवलेलं होतं. मग त्याच्या शोधार्थ ते अख्खं आयुष्य त्यांनी व्यतीत केलं होतं. आता फक्त 7च दिवस उरलेले आहेत तर त्यांनी त्या क्षणी राज्याचा त्याग केला आणि ते निघाले. त्यांना योगायोगाने म्हणू शकतो की शुकदेव गोस्वामी भेटले आणि त्यांनी 7 दिवसामध्ये भगवंतांच्या अनंत लीलांचं वर्णन केलं. त्यालाच आपण भागवत सप्ताह म्हणतो, जो प्रथम तिथे बोलला गेला आनंद मठ या ठिकाणी. तर अशा ठिकाण असे हे परीक्षित महाराज जिज्ञासू वृत्तीने भगवंतांना त्यांना जाणायचं होतं. ध्रुवबाळ माहिती आहे की आपल्याला ती गोष्ट माहिती आहे की सुनीती आणि सुरुची तर तिला त्याची जी सावत्र आई होती ती साध्या आपल्या त्या वडिलांच्या मांडीवर सुद्धा ध्रुवबाळाला बसू देत नव्हती. आणि त्या वडिलांचं प्रेम, ती वडिलांची मांडी हवी होती, म्हणजे ते स्थान हवं होतं. आणि त्याच्यासाठी ते 4-5 वर्षाचं बालक भगवंतांची भक्ती करायला लागलं. ओम नमो भगवते वासुदेवाय भगवंतांना साद घालतंय आणि भगवंतांनी त्यांना अढळ स्थान दिलं. त्याच्यानंतर सुग्रीव असतील की ते प्रभू रामचंद्र यांना त्यांचं राज्य जे आहे त्यांच्या भावाने हिरावून घेतलं होतं, पत्नी हिरावून घेतली होती. आणि मग ते राज्य मिळवण्यासाठी त्यांनी त्यांनी प्रभू रामचंद्र यांची मदत घेतली, त्यांना शरण गेले आणि आपलं राज्य पुन्हा मिळवलं, आपल्या पत्नीची सुटका केली. सुखदेव सुत गोस्वामी जे आहेत ज्यांना कलियुगाच्या उंबरठ्यावर त्यांना एवढे प्रश्न पडले होते की अनेक अनेक ऋषी मुनींना प्रश्न पडले होते की हे फसवं युग आहे, दांभिकतेचं युग आहे आणि मग याचं पुढे कसं होणार. भगवंत हे निजधामी गेलेले आहेत, कृष्णावतार संपलेला होता तेव्हा काय होणार. आणि मग अशा त्या 84,86,000 ऋषी जिथे होते. आणि अशा वेळेस सुतदेव गोस्वामींनी तिथे भागवतांचा सप्ताह नैमिषारण्यामध्ये केलेला आहे. तर असे हे वेगवेगळे अर्थ असतील अज्ञाशी, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने ते भगवंताला शरण गेलेले आहेत आणि ते जाणलेले आहेत. पण जरी कुठल्या तरी हरे कृष्ण हरे कृष्ण उचलायचं नाही म्हणून तू इथं घेतलीस मग इकडे घेतलीस मग हरे कृष्ण. सगळ्यांनी जरा काळजी घ्या की अशा वेगवेगळ्या पद्धतीने कुठल्या तरी कारणाने जरी ते भगवंतांना शरण गेले असले तरी जेव्हा ते भगवंतांचं शरण गेले आणि ज्या भक्तीमध्ये लीन झाले तेव्हा निश्चितच ते शुद्ध भक्तांमध्ये त्यांचं हे झालं. आणि त्यांना जरी कुठल्या तरी फळाच्या अपेक्षेने जरी किंवा कुठल्या तरी मदतीच्या अपेक्षेने ते भगवंतांना शरण गेले असले तरी ते पुन्हा त्यांचं रूपांतर एका शुद्ध भक्तामध्ये झालं. आणि पुढे भगवंत म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यापैकी जो पूर्ण ज्ञानात आहे आणि जो सदैव शुद्ध भक्ती सेवेत मग्न असतो तो श्रेष्ठ, कारण मी त्याला खूप प्रिय आहे आणि तो मला खूप प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग कुठल्याही कारणाने जरी आपण भगवंतांना शरण गेलो
तरी जेव्हा आपण शुद्ध भक्त होतो किंवा एखादा शुद्ध भक्त जो आहे तो भगवंताला अत्यंत प्रिय आहे. कारण तो शुद्ध भक्त जो आहे त्याला फक्त आणि फक्त भगवंतांची सेवा, कृष्ण भावनाभावी जीवन, कृष्णाची सेवा याच्यामध्येच त्याला धन्यता वाटते. आणि असा शुद्ध भक्त हा भगवंतांना खूप प्रिय आहे असं भगवंत म्हणतात. आणि मग पुढे म्हणतात, बहुनाम जन्मना म्हणते ज्ञानम वाग्मा प्रपद्यते वासुदेव सर्वम इति स महात्मा सुदुर्लभा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अनेक जन्म आणि मृत्यूनंतर ज्याला वास्तविक ज्ञान होते तो मी अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणांचे परम कारण असल्याचे जाणून मला शरण येतो असा महात्मा अत्यंत दुर्लभ असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगत आहेत की अनेक जन्म म्हणजे आपण आज भक्ती करायला लागलो आणि उद्या आपल्याला लगेच मोक्ष मिळेल असं नाही, तर त्याच्यासाठी बराच कालावधी द्यावा लागतो. तपस्या असते, ती तपश्चर्या असते. आणि म्हणून इथे भगवंत म्हणतात की अनेक जन्म मृत्यूच्या चक्रातून जेव्हा तुम्ही पुढे जातात तेव्हा तुमच्यामध्ये अंतर्बाह्य शुद्धीकरण होतं. तेव्हा तुम्हाला वास्तविक ज्ञान काय आहे, तुम्ही तत्वतः भक्ती सेवेमध्ये जेव्हा भगवंताशी लीन होतात, कृष्ण भावनाभावी जीवन जगायला लागतात, तेव्हा भगवंत कोण आहेत, ह्या सृष्टीचं परम कारण काय आहे ते तुम्हाला जे आहे त्याची जाणीव होते. आणि असे लोक भगवंताला शरण गेल्याशिवाय राहत नाही किंवा भगवंताला शरण जातात. आणि असा कोणीतरी एखादाच असतो, आणि असा जो असतो म्हणजे त्याचा अकर्माचा बॅलन्स आपण म्हणू शकतो, जर आपल्याला सोप्या भाषेत समजायचं असेल तर अबव 90 झालेला असतो, 95% झालेला असतो. आणि असा जो असतो तो महात्मा असतो, तो संत पदावर असतो, तो गुरुपदावर असतो, तो शताब्दीतून सहस्रावधीतून तो एखादाच असतो, तो दुर्लभ असतो. असा जन्म दुर्लभ असतो, तो गुरुपदावर असतो, तो संत पदावर असतो असं इथे भगवंत सांगत आहेत. आणि मग पुढे म्हणतात, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याचे ज्ञान भौतिक कामनांनी हरवले आहे ते अन्य देवदेवतांना शरण जातात आणि आपल्या स्वभावानुसार आराधनेच्या विशिष्ट विधी विधानांचे पालन करतात. 7.21 मध्ये सांगतात, मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. जेव्हा मनुष्य विशिष्ट देवतेची उपासना करण्याची इच्छा करतो तेव्हा त्या विशिष्ट देवतेवर मी त्याची श्रद्धा दृढपणे स्थिर करतो, जेणेकरून तो त्या देवतांची उपासना करण्यात स्वतःला समर्पित करू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगत आहेत की आपल्याला सृष्टी जी आहे की ब्रह्मदेव आपल्याला माहिती आहेत, वेगवेगळ्या देवता माहिती आहेत, आणि आपल्याला जीवांना 84 लक्ष योनी आहेत. त्याच्यामध्ये मनुष्य योनी आहेत, पशु पक्षी, चर अचर जे आहेत, म्हणजे वृक्ष असेल, लता असेल, तर ह्यासारख्या अचर आणि जे चालणारे फिरणारे, तर अशा सगळ्या ह्या विविध योनी आहेत की नाही. तर हे सगळे जे आहे त्याच्यामध्ये मनुष्य जो आहे किंवा तो वेगवेगळ्या त्याला इच्छा आहेत किंवा इच्छा म्हणू शकतो, किंवा एक वेगवेगळी परिस्थिती असते, तो कोणी तर त्यानुसार तो भगवंतांनी वेगवेगळ्या देवतांची भक्ती करतो. आणि मग काय होतं की अशा वेळेस जेव्हा त्याच्यामधली मनामधली जी श्रद्धा जी असते, तर ती श्रद्धा कोण दृढ करतं, तर तिथे पुन्हा भगवंत दृढ करतात. कारण की त्या वेगवेगळ्या देवता ज्या आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा भगवंतांचा अंश आहे, आपल्यामध्ये सुद्धा भगवंतांचा अंश आहे. त्यामुळे आपल्या हृदयामध्ये भक्ती निर्माण करणं आणि त्या देवतेच्या भोवती जी श्रद्धा जी आहे ती दृढ करणं, आणि तर हे सुद्धा किंवा म्हणजे आपण एखाद्या देवतेची आपण उपासना करतो, तर तर हे सुद्धा कोण याची निर्मिती म्हणू शकतो किंवा हे कोण करतं, तर हे सुद्धा भगवंतच करत असतात. आणि जेणेकरून आपण भगवंतांच्याच एका शक्तीला आपण उपासना करू शकतो किंवा त्यांना समर्पित होऊ शकतो असं इथे भगवंत म्हणत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा श्रद्धेने युक्त होऊन तो विशिष्ट देवतेची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करतो आणि आपले इच्छित भोग प्राप्त करतो, परंतु वस्तुतः हे लाभ केवळ मीच प्रदान करतो. 7.23 मध्ये सांगतात, अल्पबुद्धी लोक देवतांची उपासना करताना आणि त्यांना प्राप्त होणारी फळे मर्यादित व अनित्य असतात. देवतांचे उपासक देवलोकांची प्राप्ती करतात, पण माझे भक्त अखेर माझ्या परधामाचीच प्राप्ती करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता हे जे वेगवेगळ्या
इच्छा असतील किंवा वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये आपण वेगवेगळ्या देवतांची पूजा करतो, आराधना करतो आणि मग काय होतं की त्या पूजेला, त्या उपासनेला फळ प्राप्ती होते, हो की नाही? पण मग ती फळ प्राप्ती म्हणजे काय? तर भगवंतच त्या देवतांना सांगतात किंवा त्यांच्याद्वारे आपण केलेली जी उपासना आहे, जी प्रार्थना आहे, तर ते फळ त्या प्रतिदेवतांच्या द्वारे भगवंतच प्रदान करत असतात. पण पुढे जाऊन भगवंत म्हणत आहेत की हे जे फळ जे आहे, हे म्हणजे तुम्ही उपासना करा, त्याचं तुम्हाला फळ मिळेल, पण हे क्षणिक आहे. आणि मग काय तर पुन्हा काय की मग पुन्हा तुम्हाला नव्याने उपासना करा किंवा पुन्हा तुम्ही नव्याने तुम्हाला कर्म करा, हो की नाही? कारण की तुम्हाला उपासना केली, त्याचं फळ मिळालं म्हणजे बॅलन्स तुमचा नील झाला, हो की नाही? पण म्हणून भगवंत म्हणतायत की हे फळ जे आहे हे क्षणिक आहे. तर ज्या लोकांना माहिती आहे की भगवंत कोण आहेत, परमधाम काय आहे, मुक्ती काय आहे, भगवत धाम काय आहे, असे लोक भगवंतांचीच उपासना करतात, श्रीकृष्णांची उपासना करतात आणि ते भगवंतांची उपासना करत करत भगवंत त्यांना परमधामाची प्राप्ती केल्याशिवाय राहत नाहीत किंवा त्यांना परमधामाची प्राप्ती निश्चितच होते, असं भगवंत म्हणत आहेत. आणि पुढे म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मला पूर्णपणे न जाणणाऱ्या अल्पबुद्धी लोकांना वाटते की मी पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण पूर्वी निराकार होतो आणि आता व्यक्तित्व धारण केले आहे. त्यांच्या अज्ञानामुळे व माझे अविनाशी आणि अनुपम असे दिव्य स्वरूप जाणू शकत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पण अरे, बरेच जे अल्प बुद्धीचे लोक जे असतात की त्यांना असं वाटतं की भगवंत हे एक व्यक्ती आहेत किंवा देवकी आणि वसुदेव यांचे सुपुत्र आहेत, ते भगवंतांचं दिव्य स्वरूप जे आहे ते जाणू शकत नाही किंवा ते अवतीर्ण झालेले आहेत हे ते जाणू शकत नाहीत. त्यांचा जो विराट स्वरूप जे आहे भगवंतांचं ते जाणू शकत नाहीत. त्यांना एक मनुष्य प्राणी म्हणून किंवा अशा पद्धतीने ते त्यांना जाणतात किंवा तर अशा लोकांना भगवंतांचं दिव्य स्वरूप किंवा भगवंत अविनाशी आहेत हे त्यांच्या अज्ञानामुळे किंवा तो अज्ञानरूपी भ्रमामुळे त्या गोष्टी ते कधीही जाणू शकत नाही किंवा ते जाणण्याचा प्रयत्नही करत नाहीत. आणि मग पुढे भगवंत सांगता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मूढ आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रगट होत नाही. माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे मी त्यांना अप्रगट राहतो आणि म्हणून मी अजन्मा आणि अच्युत असल्याचे ते जाणू शकत नाहीत. 7.26 मध्ये सांगतात भगवंत, अर्जुन, मी पुरुषोत्तम भगवान भूतकाळात घडलेले सर्व काही घडत असणारे सर्व आणि भविष्य काळात घडणारे सर्व काही जाणतो. मी सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कोणीही जाणत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग असे जे मूढ लोक जे आहेत, जे भगवंतांना एक मनुष्य स्वरूप म्हणून, एक व्यक्ती स्वरूप म्हणून जाणतात, मग असे त्यांना मूढात्मा म्हटलेला आहे, संशयात्मा म्हटलेला आहे, अज्ञानी म्हटलेला आहे. अशा लोकांसाठी भगवंत हे अप्रकटच राहतात. ते त्या आकाशामध्ये मेघ दाटून आल्यावर कसं, ढग दाटून आल्यावर कसं असतं, ते आच्छादन कसं आहे, त्यांच्या भोवती तसंच आच्छादन राहतं, अज्ञानरूपी आच्छादन राहतं. आणि त्यांच्या पुढे भगवंत कधीच प्रकट होत नाहीत. आणि भगवंत जे मूळ स्वरूप आहे, भगवंत जे सच्चिदानंद विग्रह जे आहे, जे अजन्म आहे, जे अच्युत आहे, ते कधीही जाणू शकत नाही आणि भगवंत ते जाणवूही देत नाही. परंतु भगवंत सांगता आहे, अर्जुना, तू हे निश्चितपणे सांग, ऐक की मीच पुरुषोत्तम भगवान आहे आणि म्हणून षड ऐश्वर्यांनी असा भगवान जो आहे तो मीच आहे. आणि म्हणून भूतकाळात घडलेलं, वर्तमान काळात घडत असलेलं आणि भविष्य काळात घडणारं हे सगळं मी जाणू शकतो किंवा मला जाणतो. आणि म्हणूनच बघा, भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे की सूर्योदय विवस्वान म्हणजे किती युगांपूर्वीची गोष्ट होती, ती त्यांनी अर्जुनाला सांगितली की मी हे ज्ञान जे आहे ते तुला पहिल्यांदा नाही देत आहे, मी हे ऑलरेडी दिलेलं आहे, मी विवस्वानला दिलेलं आहे, त्यांनी मनुला दिलेलं आहे, त्यांनी इक्ष्वाकुला दिलेला आहे. म्हणजे त्यांनी हा सगळा इतिहास, हा सगळा भूतकाळाचा प्रसंग जो आहे, जो अर्जुनाला आठवत नाही. अर्जुन हे नरनारायण या भगवंतांनी जेव्हा अवतार घेतला होता तेव्हा त्यांच्या सोबत होते, पण अर्जुनाला ते आठवत नाही. पण भगवंतांना ते आठवत आहे, कारण ते साक्षात पुरुषोत्तम भगवान आहेत. त्यामुळे
प्रत्येक जीवाबद्दलचा आपण आपल्या बोलीभाषेत म्हणायचं झालं तर प्रत्येक जीवाची एक डेटा फाईल भगवंतांकडे आहे. त्यांचा संपूर्ण भूतकाळ, त्यांची अनेक जन्म जे आहेत, मागची जन्म, जे आपला आताचा आपला जो जन्म आहे आणि होणारे पुढचे सगळे जन्म जे आहेत ते भगवंतांना माहिती आहेत. पण भगवंत सर्व जीवांना भगवंत जाणतात. मग तो कुठल्या कुठल्या योनीतनं तो जीव गेलेला आहे. आज मनुष्य योनीत आहे, त्याच्या आधी कुठल्या कुठल्या पशु योनीत होता किंवा नंतर कुठल्या योनीत जाणार आहे, हे सगळं सगळं भगवंतांना माहिती आहे. परंतु भगवंतांना हे सामान्य जीव किंवा जीवात्मा जो आहे तो जाणू शकत नाही. कारण काय आहे, तो या मायेमध्ये, त्या मायेच्या आच्छादनाखाली, या अज्ञानरूपी आच्छादनाखाली, या भ्रमाखाली तो अडकलेला आहे. तो त्या 3 गुणांच्या प्रभावाखाली अडकलेला आहे. आणि म्हणून पुढे भगवंत म्हणता आहेत, येषां तत्त्वगन्धं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते मा दृढव्रतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्म केले आहेत आणि ज्यांची पापकर्मे पूर्णपणे नष्ट झाली आहेत, ते द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने माझ्या सेवेमध्ये युक्त होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्यांनी काहीतरी ह्या जन्मात त्यांचं पुण्यकर्म झालेलं आहे, त्यांचं पूर्वजन्मामध्ये काहीतरी सुकृत चांगलं आहे आणि त्यामुळे काय झालं आहे की त्यांना भगवंताबद्दलची असलेली आसक्ती किंवा भगवंत कोण आहेत हे जाणून घेण्याची इच्छा प्रकट झालेली आहे, विचार प्रकट झालेला आहे. आणि नुसता प्रकट झालेला आहे का, तर तशी कृतीही होती आहे. ते आपल्या इंद्रियांना संयमित करून ती कृती करण्यामध्ये भाग पडत आहेत आणि तशी कृती होती आहे. आणि असे लोक निश्चितच भगवंतांना त्यांचा जो द्वंद्वरूपी मोह जो आहे त्याच्यातून ते मुक्त होतात किंवा क्रमशः ते स्वतःला ह्या अज्ञानरूपी अंधारातून बाहेर काढून दृढ निष्ठेने कृष्ण भावना भावित जीवन जगण्यास व्यतीत करू शकतात किंवा ते सेवेमध्ये युक्त होतात, भगवंताच्या ठाई लीन होतात. ही गोष्ट मी पुन्हा एकदा कधीतरी सांगेन. आपण पुढचा हे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पूर्णपणे मतपरायण झालेले, जे मला भौतिक सृष्टीचा संचालक, देवतांचा नियंत्रक, सर्व ज्ञानांचा अधिष्ठाता भगवंत म्हणून जाणतात, ते मृत्यू समय सुद्धा मला जाणू शकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग इथे भगवंत सांगत आहेत की जे भगवंतांना पूर्णपणे मतपरायण झालेले आहेत, म्हणजे समर्पित भाव जो आहे आणि असा जो सर्व देवतांचा अधिष्ठाता, यज्ञाचा अधिष्ठाता भगवंत म्हणून जे ज्यांना जाणतात, ह्या सर्व अपरा प्रकृतीच्या संचालक म्हणून, निर्माता म्हणून जे जाणतात, ते मृत्यू समय सुद्धा मला जाणू शकतात. आता म्हणजे काय, म्हणजे आपण उद्याच्या अध्यायात बघणार आहोत. आपल्या भगवद्गीतेची ही शृंखलाच आहे की एका अध्यायामध्ये दुसरा अध्याय अडकलेला असतो. आणि मग मृत्यू समय कसं भगवंतांना आपण जाणू शकतो आणि मग ते जाणल्यावर काय होतं ह्याचं वर्णन उद्याच्या अध्यायामध्ये आलेलं आहे. तर इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. आजच्या अध्यायामध्ये आपण बघितलं की कृष्णाबद्दलच्या ज्ञानाचा महिमा जो आहे त्याचं वर्णन भगवंतांनी सांगितलेलं आहे. वेगवेगळ्या शक्तींचं वर्णन विस्तार इथे आलेला आहे. मग भगवंतांना शरण जाणं, मग कोण कोण शरण जातं आणि कोण कोण शरण नाही जात, तर त्याचंही कुठेतरी वर्णन आजच्या भगवंतामध्ये आलेलं आहे. जेव्हा आपण सकाम भक्ती करतो किंवा वेगवेगळ्या देवतांची भक्ती करतो, उपासना करतो, पण ती भक्ती किंवा ती उपासना ती अप्रत्यक्षरित्या आपण त्या भगवंतांचीच करत असतो. ती जी श्रद्धा जी आहे ती भगवंतच आपल्यामध्ये आरूढ करत असतात. आणि मग अशा पद्धतीने आपण भगवंतांपर्यंतच भगवंतांचीच इनडायरेक्टली भक्ती करत असतो. आणि मग भ्रमातून भक्तीकडे, म्हणजे आपण भगवंतांची जर भक्ती केली तर निश्चितच आपण भगवत धामापर्यंत पोहोचू शकतो. आपली आध्यात्मिक उन्नती होऊ शकते. हेच कुठेतरी भगवंतांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. हरे कृष्णा सगळ्यांना. हरे कृष्ण.